ठेवलं ना शिंगणवाला तुम्ही तर फोटो तुलते असो ठीक आहे ठेवू का नाकानं शॉट नाही लागत इकडे बस इकडे त्याच्यावर नाही इकडे पुढच्या महिन्यापासून येस मळमळायला लागला आज मला गाडीत मामा हम लोग 5 लोग बुद्धा टेम्पल आपका फोन 20 रुपीज पर पर्सन आप देखिए इथलं दिसतंय मग काय दिसतंय बुद्धा टेम्पल दिसतंय ना बुद्धा टेम्पल आम्ही ह्याच्यातून बघणार आहे टेलिस्कोप 45-46 ऐसे दिखेगा सर आपको वो सामने दिख रहा है ना सर वो वाला इसमें दिखने का बहुत ज़्यादा ब्लर दिखेगा They didn't understand my feelings. Thank you, sir. Marathi. You want to see Kanchenjunga? देखना है आपको. तुम्ही बघितलं Focus करना पड़ेगा. Is that okay for you? You can see, but it's very blurry. I'm trying to see. Thank you. देखना है आपको कंचनजंगा. येतो मराठी मला पण बघायचं. जय महाराष्ट्र. जय बालासाहेब ठाकरे. जय बालासाहेब ठाकरे. He's a good human being. बालासाहेब ठाकरे मराठी का हक मिला ना. मराठी कैसे जानते हो आप यहीं से सीखा. कम से कम दिन में ना आपका ना 80-70 पीपल देखे हुए हैं मराठी. देख के 46 किलोमीटर ते बुद्ध टेम्पल आहे बाहेर होतं का ते दिसते ते समोर. चला झालं बघून पुढे पलीकडे जावं ते कांचन तिथून दिसतो. विचार करते ते दिसत होतं ना तिकडून बघा ना कांचनगंगा तो का ते कांचनजंगा. इकडून पण काल आपण गेलो ते दिसते बघा. त्या पर्वत रांगा इकडनं दिसते. सुरू जा ना तिकडे कसले खतरनाक बघा तिकडे या ह्या साईडला
बाबू तुम्ही इकडे या. फ्रॉन्ट माझा हात पकड. अजिबात सोडायचं नाही स्वतः. बघितलं का? तिथे डॉगी आहे. बोरे चल या सगळ्यांनी. या, या, या. जम ना. तू जा ना एक काढून तर घेऊ दे. ठीक आहे, एक तर. चालायचं पुढं पुढं पुढं. पहिले एक केले बघा. हा केले एक. नॉर्थ सिक्कीममध्ये चालतं बरं का आपण. कसं आणि इकडं पण दिसतो काय. बर्फ देखना है ना आप लोग को. बुढ़ी सेवन सिस्टर्स वॉटरफॉल. पुढे जाता येते तिकडनं. चला जाऊ द्या. Let's go. इतने क्या चला. खूप लोक होते मध्ये. अरे हो थांब ना 2 मिनिटं. दगडांवर नका. बघू इकडं. बघा इकडं बघा इकडं. अहो हा इथं बघा. इकडं इकडं. बघू ना इकडं. पॉज पॉज. लावायचा.